उत्तरबाट आहे मिली मधुली आहे मिली मधुली आहे आएका हामी आहे देउसुरे खेल्न आहे भैलेनी खेल्न आहे भैलेनी खेल्न आहे हामीमा त्यसै आहे हामीमा त्यसै आहे आएका होइनौ आहे आएका होइनौ आहे बलिमा राजाको आहे बलिमा राजाको आहे हुकुमा हुँदा आहे हुकुमा हुँदा आहे हुकुमा हुँदा आहे तिम्रिने स्नेहा आहे कालोमा साथी आहे मनाउँदै आयो आहे मनाउँदै आयो आहे केराको खाम्बा आहे 20 जना जम्मा आहे साथीभाइ जम्मा आहे भाइ मकान आहे कोहीमा भाइ आहे कोहीमा भाइ आहे हेन्ड्रेटबाट आहे हेन्ड्रेटबाट आहे कोहीमा बहिनी आहे कोहीमा बहिनी आहे कोलम्बसबाट आहे कोलम्बसबाट आहे कोहीमा भाइ आहे कोहीमा भाइ आहे सिक्किमबाट आहे सिक्किमबाट आहे कोहीमा बहिनी आहे कोहीमा बहिनी आहे नेपालबाट
gave me $5. Is it on YouTube? Oh, the reason why I wanted to record, right? I wanted to like search it up. Search it up the YouTube. Twin, how do we turn this off? Do you think this